गुरुजी घरात आत गेले. घराचं दार बंद करण्याआधी त्यांनी आतूनच बाहेर उभ्या असलेल्या त्या माणसाकडे एकदा पाहिलं. घरात संपूर्ण अंधार होता. त्या अंधारातून गुरुजींचे डोळे एखाद्या हिंस्र प्राण्याप्रमाणे दिसत होते. त्यांच्या अर्धवट उघडलेल्या तोंडातून त्यांचे मानवी दात हळूहळू विचित्र आकार घेत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव अचानकच क्रूर वाटू लागले. तो माणूस हे सर्व काय पाहत होता? त्याला त्याच्याच डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याने एकदा डोळे घट्ट मिटून आपलं डोकं हलकंच झटकलं आणि तो पुन्हा एकदा जाणीवपूर्वक गुरुजींकडे पाहू लागला. तर ते सामान्यच होते. मग त्याने जे आधी पाहिलं ते काय होतं? एक भास? हा विचार मनात चालू असतानाच गुरुजींनी घराचं दार धाडकन लावलं. त्यांनी दाराला आतून कडी घातली. आता घरामध्ये गुरुजी आणि नयन दोघेच होते. तिथे ते सर्व गावकरी गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे त्या सावकाराच्या नोकरामागून सावकाराच्या घरी पोहोचले. तो गडी धावतच घरात आत गेला. गावकरी मात्र बाहेरच थांबले. त्यांच्या मनात कसली तरी भीती होती. ती भीती सावकाराच्या श्रीमंतीची नव्हती, तर ती एका श्रापाची होती. सावकाराला तर सगळे एक भला माणूस म्हणूनच ओळखत. सावकाराचं घर म्हणजे एक प्रचंड मोठा वाडाच होता. पण एवढ्या मोठ्या वाड्यात, एवढ्या श्रीमंतीत हा सावकार एकटाच राहत होता. त्याची पहिली बायको एका आजाराने मरण पावली. दुसरी बायकोही तशीच छोट्याशा आजारात गेली. त्याची 3 मुलं, ती सुद्धा कोणत्या ना कोणत्या कारणाने मरण पावली होती. सावकार स्वतः आजाराने त्रस्त होता. त्याचा चेहरा इतका विद्रूप झाला होता की त्यामुळे तो सतत एका खोलीत एका पडद्याआड बसून असे. त्याला कित्येक वर्ष कोणीही पाहिलं नव्हतं. गावात अशी चर्चा होती की सावकाराला कोणीतरी भयानक श्राप दिला आहे. म्हणूनच कदाचित गुरुजींच्या एवढ्या जवळ असूनही त्याला या श्रापातून गुरुजीही बाहेर काढू शकत नव्हते. तो नेहमीच गुरुजींच्या आदेशावर वेळोवेळी गावकऱ्यांची मदत करत आला होता. सावकाराचा नोकर घरातून बाहेर आला. त्याच्या हातात एक गाठोडं होतं. त्याने ते गावकऱ्यांच्या हातात दिलं आणि म्हणाला, कसंही करून आज रात्रीपर्यंत ती मुलं गुरुजींच्या पायाशी हवी. ज्या गावकऱ्याच्या हातात ते गाठोडं दिलं होतं त्याने ते हलकंच उघडून पाहिलं. नेहमीप्रमाणे त्यात पैशांची बंडले होती. सर्वजण काठ्या आणि टॉर्च घेऊन तेथून निघाले. तिथे त्या माणसाच्या घरात जोरजोरात ओरडण्याचे आवाज येत होते. घरात गुरुजी आणि नयन दोघेच होते. कोणालाच कल्पना नव्हती आत काय चाललं होतं ह्याची. गुरुजींनी घरात जमिनीवर काहीतरी चित्रविचित्र आकारात चित्रे रेखाटली होती. त्यांच्यावर त्यांनी दिवे लावले होते. घरात संपूर्ण अंधार होता, परंतु त्या दिव्यांच्या प्रकाशात गुरुजींचं रूप नयनला धडकी भरवत होतं. गुरुजी जोरजोरात मंत्र जाप करत होते. बंद घरात त्यांचा आवाज घुमत होता. अचानकच झटकन समोरून कोणीतरी गेल्याचा नयनला भास होत असे. तसा तो त्याचे डोळे मोठे करून सर्वत्र त्या शक्तीचा शोध घेत असे. त्या दोघांशिवाय नक्कीच या घरात अजून कोणीतरी प्रवेश केला होता आणि याची नयनला खात्री होती. घरातील वातावरण फारच भयानक होत चाललं होतं. तसा तो मदतीसाठी जोर जोरात ओरडू लागला.
गुरुजींपुढे सुटकेसाठी विनवण्या करू लागला. पण गुरुजींच्या मनात काहीतरी वेगळंच चाललं होतं. ते जागेवरून उठले. त्यांनी नयनचे केस पकडले. त्यातील काही केस एका धारदार सुऱ्याने त्यांनी कापले. त्याच सुऱ्याने त्यांनी नयनच्या अंगावर असलेल्या शर्टाचा बाह्या कापला. हे एवढ्यावरच थांबलं असं वाटत असतानाच त्यांनी त्याच सुऱ्याने नयनच्या खांद्यावर एक खोल जखम केली. त्यातील रक्तात त्यांनी तो कापलेला शर्टाचा तुकडा ओला केला. हे सर्व करताना गुरुजींच्या चेहऱ्यावर एक क्रूर सैतानी भाव दिसून येत होते. नयनला अंदाज आला होता, हा गुरुजी फक्त एक ढोंगी आहे. त्याचे चमत्कार हे दैवी नसून ते सैतानी काळ्या विद्येचे चमत्कार आहेत. गावातील कोणीही या गुरुजींच्या विरोधात बोलणार नाही. नयनला माहीत होतं, त्याला केवळ आम्हीच वाचवू शकत होतो. पण त्याला हे माहीत नव्हतं की आम्ही त्याच्यापासून काही किलोमीटर दूर एका गुहेत गेलो होतो. गुरुजींनी त्या आकृत्यांमध्ये मधोमध एक लाकडी बाहुली ठेवली. ती बाहुली एकाच सलग लाकडामध्ये कोरलेली होती. त्यावर काळ्या रंगाने डोळे, तोंड, हातापायांचे पंजे रंगवलेले होते. ती दिसायला फारच विचित्र आणि भयानक वाटत होती. गुरुजींनी त्या बाहुली भोवती नयनच्या रक्तात भिजवलेलं ते नयनच्याच शर्टाचं कापड गुंडाळायला सुरुवात केली. हे करत असताना त्यांचा मंत्रजाप तसाच चालू होता. त्यांनी नयनचे ते कापलेले केस शिजवलेल्या भाताने त्या बाहुलीच्या डोक्यावर चिकटवले. त्या बाहुलीवर कुंकू वाहिलं गेलं. मंत्रजापाचा वेग, त्याचा आवाज हळूहळू वाढू लागला. हे सर्व नयनला सहन होत नव्हतं. तो जोर जोरात ओरडत होता. नयनचे कान सुन्न पडू लागले. त्याला असं वाटत होतं, तो या जगातून एका वेगळ्याच जगात प्रवेश करत आहे. मंत्रजाप अजून तीव्र होऊ लागले आणि नयन बेशुद्ध झाला. तिथे त्या निर्जीव लाकडी बाहुलीचे डोळे झटकन उघडले गेले. ती बाहुली आता खऱ्या अर्थाने भीतीदायक वाटू लागली. तिचे हलणारे डोळे गुरुजींना अनेक प्रश्न विचारू पाहत होते, पण तिचं तोंड काही उघडत नव्हतं. ती बाहुली जागेवरच एखाद्या पाण्यातून बाहेर काढलेल्या माशाप्रमाणे तडफडू लागली. गुरुजी जोर जोरात हसू लागले. त्यांनी एक वेळ नयनच्या त्या निर्जीव शरीरावरून आपली नजर फिरवली आणि ते पुन्हा जोर जोरात हसू लागले. ते त्या बाहुलीजवळ गेले आणि त्या बाहुलीच्या कानाजवळ हळूच बोलले, करणी, करणी केली आहे मी तुझ्यावर. तुम्ही इथे यायलाच नको होतं. गुरुजी पुन्हा एकदा हसू लागले. ते जोर जोरात हसत होते. त्यांचा आवाज संपूर्ण घरात घुमू लागला होता. पण ते अचानकच शांत झाले. काहीतरी घडलं होतं. फार भयानक घडलं होतं. गुरुजींनी त्यांचे डोळे बंद केले. नाही, हे नाही होऊ शकत. नाही, नाही. या वीर सारख्या योद्धाचा असा अंत होऊ शकत नाही. नाही, असं म्हणत गुरुजी जोरात ओरडले. त्यांना आता कळलं होतं की वीर सारखी शक्ती त्यांच्यापासून आम्ही हिरावून घेतली होती. गुरुजींच्या चेहऱ्यावर राग आता स्पष्ट झळकत होता.
तुम्हाला हा खेळ पुढे खेळायचाच आहे ना, तर मग या खेळात आता मलाच उतरावं लागणार. असं म्हणत गुरुजींनी ती बाहुली उचलली. तिच्याकडे एकदा रागाने पाहिलं. त्या बाहुलीचे डोळे स्थिर नव्हते, ते इकडे तिकडे फिरत होते. गुरुजींनी एक खिळा उचलला. त्यांनी तो अलगद त्या बाहुलीच्या पोटावर ठेवला आणि ती बाहुली त्या खिळ्यासकट जमिनीवर जोरात आपटली. तिथे नयन जोरात ओरडला. तो कळवळू लागला आणि इथे बाहुलीच्या पोटात तो खिळा आत रुतला होता. त्या निर्जीव लाकडी बाहुलीच्या पोटातून रक्ताचे काही थेंब खाली ओघळले. नयनचा असा अंत होणार होता का? गुरुजी आमच्या मार्गात अजून कोणता अडथळा आणणार होते? आणि तिथे त्या गुहेत आम्हाला आणखी कशाचा सामना करावा लागणार होता? आम्ही या सर्व संकटांतून स्वतःची सुटका कशी करणार होतो? जाणून घेण्यासाठी पुढचा भाग पाहायला विसरू नका. बागुलबुवा. दर आठवड्याला असेच 2 व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.